सुरेखाताई पुणेकर कन्फर्म. सुरेखाताई पुणेकर तीन डोळे कन्फर्म. तीन डोळे ती. अरे म्हणजे काय बघा, सिंपल लॉजिक आहे बघा. त्यांचे दोन डोळे जे असतात ताईंचे, ते प्रेक्षकांवर खेळलेले असतात. आपल्या अदाकारीने ते प्रेक्षकांना घायाळ करत असतात दोन डोळे. वा वा वा. आणि तिसरा डोळा ते पेमेंटवर असतोय. लावणीचा फड कसा असतो तुम्हाला माहितीये का? तो पाहिला नसेल तर आज तुम्हाला एक धमाल लावणीचा फड पाहायला मिळणार आहे. कारण हा लावणीचा फड रंगणार आहे ते थुकरटवाडीत. आणि तिथे फड रंगणार म्हणजे धमाल काहीतरी असणार, हे काय आता वेगळं सांगायची गरजच नाहीये. शिवाय तिथे सवाल जबाब सुद्धा ऐकायला मिळणार आहे. नेमकं काय घडतंय या लावणीच्या फडात ते सुद्धा थुकरटवाडी स्टाईल. चला पाहूयात. कुण्या गावाच आलं पाखरू, बसलंय डौलात नि खुद खुद हसतंय गालात. बसलंय डौलात नि खुद खुद हसतंय गालात. बाई बाई कुण्या गावात आलं पाखर, कुण्या गावात आलं पाखर, खुद हसतंय गालात. बसतंय डौलात खुद खुद हसतंय गालात. मी रघु गोरेगावकर गणेशपुरे, आणि ह्या माझा फड आहे ना बे. समजला का बे? काय ह्या माझा फड आहे ना बे. आले आले कोल्हापुरी, आता नागपुरी. काय म्हणजे कुठली ठरली आपली भाषा? काहीतरी ठरवा एक. मिक्स करताय, चुकीचं बोलताय तुम्ही. अच्छा अच्छा, आम्ही लगे काही बोललो तू लगे चुकीचं बोलतायत. आणि त्या इतक्या वर्ष चुकीचं गाणं म्हणतात त्यांना तुम्ही काय म्हणतात? कोण मग त्या म्हणतात ना, या रावजी बसा भाऊजी. अरे पुण्याच्या असून पण या रावजी बसा भाऊजी म्हणतात त्या. म्हणजे अरे पुण्याच्या माणसानं आतापर्यंत कोणाला इतकी इज्जत दिलेली बघितलेली आहे? या रावजी बसा भाऊजी. आपण जर अचानक गेलो तर फसकन दार उडतात. काय कळत नाही का? जमीची वेळ कळत नाही का? फडाचं नाव काय? हा हा, फडाचं नाव हे राघव तमाशा पार्टी. वा वा. ओय काय टाइमपास चालवलाय? आता सवाल जवाब घेतो दादा, पण कसं आहे सवाल जवाब साठी ना एक समोरची पार्टी लागते का नाही? आणि इथं कोण आहे? इथं कोणाला विचारणार? मला काय वाटतंय तुम्हाला सांगतो, ते पार्टी जी आहे ती आम्हाला घाबरून पळालेली दिसते राव. पळून गेली कुणाला म्हणतायसा? अरे आम्ही पळून जाणार आहे ना, हो पळून लावणार आहे. हा अरे जी ओ जी लो जी सुनो जी. अरे अन मैं हूँ बड़ा मन माऊजी. ए जी ओ जी लो जी सुनो जी, मैं हूँ बड़ा मन माऊजी. अरे करता हूँ मैं तुम भी करो जी, 1 2 4 अन 4 2 1 जी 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 जी. माय नेम इज लखन, माय नेम इज लखन. वो आज मैं बापिया है ना, बोले तो मेरे को मिशी है. जिसको रहती मिशी उसको होती बहुत खुशी. समझा क्या? अरे जे दिलंय ना, जेवढा खर्च आपण केला ना आज कपड्यावर, ते पण करा जरा. आमच्या येण्याआधी काय म्हणत होता?
म्हणत होतो का पार्टी पळून गेली का काय. आम्ही असं कुणाला घाबरत नाही सांगा. हा नाही घाबरत. जी पळून जातात का नाही ती ससा असत्या रानडुकर नाही. प्राणी बदला. जी पळून जातात का नाही ते हरण रानडुकर नाही. मामा प्राणी बदला. अरे जी पळून जातात का नाही ती सस रानडुकर नाही. अरे भिकाऱ्या रानडुक्कर बदलला एकदा तरी. ती जर बदलली तर पंच पडतोय ना. पंच पडतोय. सरळ रस्त्याने जाताना 5 वेळा तू ड्रेनेजच्या पाईप मध्ये पडतोय. म्हणत पंच पडतोय पंच पडतोय. वा वा वा. कोण आहात कोण आपण? आमासनी ओळखलं नाही वय. नाही कुशाबा कुशाबा डोंबिवलीकर. आम्ही हे रघु गोरेगावकर गणेशपुरे. सवाल जबाब आधी एक नंबर. आम्ही कधीच हारत नाही लक्षात ठेवा. हा परवा तर यांच्या घरी म्हणे सवाल जबाब चालू होता. अरे परवा नाही लय वेळा असा सवाल जबाब चालू असते आमच्या घरी. रात्रभर चालू होता. हो मग कसं काय परवा याच्या बायकोने याच्या मोबाईल मधले मेसेज पकडले होते. रात्रभर बायकोचे सवाल आणि ह्याचे जबाब चालू होते. खरंय पण मग जिंकलं कोण फायनली? अरे हा काय सवाल आहे का तुमचा? ऑफकोर्स बायको जिंकली. बायको आणि नवऱ्याच्या सवाल जबाबामध्ये कायम बायको जिंकते. काय स्वप्नील सर? बरोबर एकदम 100% बरोबर. सर तुम्ही घाबरता की नाही बायकोला? 2000%. बघा यांचे पण मेसेज पकडले. हे मित्राला पार्टीला ये वगैरे असे जे मेसेज करतात ते बायकोन पकडले असं म्हणलं मी. सरांची एक गुप्पित गोष्ट सांगू का? काय? त्यांच्या मोबाईल मध्ये कुशल बद्रिके नावानं 5 नंबर सेव्ह आहे. आणि आश्चर्य म्हणजे त्यातला एक पण माझा नाहीये. आमची एक अट आहे, पार्टीला मान्य असेल तर हो बोला नाहीतर मग सुटा इथून. अरे घाबरणाऱ्यातली जात नाही आपली. घाबरून पळते ती सैंद्र रानडुकर आहे. प्राणी बदलला यार. नाही काय बोलतच नाही. मग ऐका बोला काय. अरे बोला मग आट अशी आहे काचच्या सवाल जबाबात जो हरल आजच्या सवाल जबाबात जो हरल तो जिंदगीभर साडी घालत. अरे मिशीचा गम तरी सुकू द्यायचा माझा. तुला बाई बनवायची होती तर सरळ बाई बनवायची ना. हे राहुल द्रविड कशाला? काय काय? हे राहुल द्रविड कशाला? द्राविडी प्राणायाम. ते बोलायला शिक. मला येत द्राविडी प्राणायाम बोलायला. हा मी पंच काढला. अच्छा म्हणजे तुम्ही एकटेच पंच काढणार? आम्ही काढायचंच नाही. तुम्ही नका प्रयत्न करू. तुम्ही इज्जत काढताय. त्यांची अशी अट आहे आपण जर हरलो तर तुम्ही लुगडं नेसणार. मग ते हरले तर काय करायचं? ते हरले तर तुम्ही जर हरला तर मग गेले 6 वर्ष कंटिन्युटीच्या नावाखाली हे जे अतिक्रमण केलेलं आहे ना तुम्ही ते काढावं लागेल. त्याची गरजच पडणार नाही. अरे यार रघु सवाल जबाबात एक नंबर आहे. अरे तुम्ही टाका सवाल. आम्ही घेऊ का पहिला सवाल? हा घ्या घ्या. हा काळी गोरी काय असेल ती दे जमली जमली घ्या. अरे तरुणी मरती ह्याच्यावरती रसगुल्ला हा हसणारा अर्थय्या.
मारते तरुणी कुटली नाही दाखवय हर राही हो राणा जोस नको म्हणून म्हणलं तर पाटण तर होत नाही माहिती योगी आता बसलो होतं टायपिंग करत तरुणी मरती ह्याच्या वरती रसगुल्ला हसणारा तरुणी मरती ह्याच्या वरती रसगुल्ला हसणारा पेमेंट आहे हसण्याचं परिस्कीट मध्ये हा घुसणारा जी जी रजी बोला ऐका द्या उत्तर अरे एकदम सोपं उत्तर आहे अरे स्किट मध्ये घुसणारा असणारा रसगुल्ला म्हणजे स्वप्नील जोशी कुणाच्या पार्टीत आहेस तू जो पार्टी देईल त्याच्या पार्टी ठीक आहे आता विचारा तुमचा सवाल ऐका अर गोर गोमटी नारशेलटी अर गोर गोमटी नारशेलटी थांब ना नको ना वाजू मध्ये मध्ये अगदी तसंच असतं त्याच्यामध्ये वाजवायला लागत तू वाजून घे ना घे वाजून मी नंतर गातो इथं किती पंचायत आहे दोन वळी म्हणायच्या म्हणजे मध्ये मध्ये वाजू नको मध्ये वाजू नको हा चल ओके गोर गोमटी नारशेलटी वाजू नको गोर गोमटी नारशेलटी हिरवी ह्याची शेपटी ग गोर गोमटी नारशेलटी हिरवी ह्याची शेपटी ग डोळे तीन असून पण नारळ नाही सत्तावीस त्रिक सांग किती सांग किती सांग किती डोळे तीन असून पण नारळ नाही सत्तावीस त्रिक सांग किती सांग किती सांग हा असं काय प्रश्न आहे प्रार्थना बेरेच्या लग्न मुबारक सारखा एकाचा दुसऱ्याशी मिळणार मला काय वाटते माहिती का गोरे गोमटी म्हणल्यावर प्रार्थना बेरेच असणार हा कन्फर्म असणार नाही पण तिला हिरवी शेपटी नसणार ना हा हिरवी शेपटी नसणार शेपटीच नसणार हिरवी शेपटीच नसणार हा तेच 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 हातून अजून टीसाहेर काय म्हणलं तीन डोळा आहे ती पण नारळ नाही हा म्हणजे काय हो सुरेखाताई पुणेकर कन्फर्म सुरेखाताई पुणेकर तीन डोळे कन्फर्म तीन डोळे ती अरे म्हणजे काय बघा सिंपल लॉजिक आहे बघा त्यांचे दोन डोळे जे असतात ताईंचे ते प्रेक्षकांवर खेळलेले असतात आपल्या अदाकारीने ते प्रेक्षकांना घायाळ करत असतात दोन डोळे वा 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 आणि तिसरा डोळा ते पेमेंटवर असतोय पेमेंट करतोय नाही करतोय आपल्या कलाकारांना पैसे मिळाले पाहिजेत काय म्हणून मला वाटतं सुरेखाताई पुणेकर कन्फर्म करून टाक लॉक किया जाय कन्फर्म लॉक किया जाय प्रश्न तुम्ही नीट आहे का उत्तर काय देता मी प्रश्न काय विचारला माझा प्रश्न असा आहे की सत्तावीस त्रिक किती मग ते आधी एवढं होतं गोरी गोमटी वगैरे तीन डोले ते आम्ही प्रश्नाला सजावट केली होती त्याचा प्रश्नाशी काही संबंध नाहीये तर कसा वाटला तुम्हाला हा धमाल अतरंगी आणि तितकाच कमाल तुकराटवाडीचा लावणीचा फोड आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा शिवाय मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मी आमच्या युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा बेल आयकन सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल हा व्हिडिओ जर फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद